आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. खाली प्रभाकर बिराजदार यांनी घेतले विक्रमी ऊस उत्पादन. केवळ 78 गुंठ्यात को 265 जातीचे 198 टनाचे उच्चांकी ऊस उत्पादन. गुरुदत्तच्या शेती विभागाचे बांधावर जाऊन मार्गदर्शन. नमस्कार, कृषी क्रांती कार्यक्रमात आपल्या सर्वांचे मी स्वागत करते. या कृषी क्रांती कार्यक्रमात आपण पाहणार आहोत टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखान्याच्या शेतकऱ्याची विक्रमी ऊस उत्पादनाची कहाणी. टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त साखर कारखान्याच्या स्थापनेमुळे शिरोळ तालुका व सीमा भागातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती निर्माण झाली. कारखान्याकडून शेतकऱ्यांना एकरी 100 टनाच्या पुढे उत्पादन वाढीसोबतच शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन उत्पादन वाढीसाठी प्रयत्न केले जातात. त्याचा परिणाम म्हणून शेतकरी वर्गाला भरघोस लाभ मिळत आहे. नमस्कार, महानकारी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण कृषी क्रांती या कार्यक्रमात पाहणार आहोत गुरुदत्त साखर कारखान्याचे टाकळी येथील प्रगतशील शेतकरी प्रभाकर बिराजदार यांनी आपल्या 78 गुंठा क्षेत्रामध्ये 265 या ऊसाचे विक्रमी उच्चांकी असं 178 टन इतकं उच्चांकी उत्पादन घेतलेलं आहे. आणि हे उत्पादन घेण्यासाठी गुरुदत्त कारखान्याच्या शेती विभागाचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि ह्या मार्गदर्शनामुळंच त्यांनी 78 गुंठ्यामध्ये 198 टनाचं उत्पादन घेतलं. म्हणजेच एकरी 1 एकरमध्ये सर्वसाधारणपणे 102 टन ऊसाचं उत्पादन घेण्याची किमया गुरुदत्ताचे ऊस उत्पादक शेतकरी प्रभाकर बिराजदार यांनी घेतलं आहे. हे उत्पादन त्यांनी कसं घेतलं याचा आढावा आपण या भागामध्ये घेणार आहोत. गुरुदत्त कारखान्याचे मार्गदर्शन घेऊन टाकवडे येथील ऊस उत्पादक शेतकरी प्रभाकर बिराजदार यांनी आपल्या 78 गुंठे क्षेत्रात को 265 या जातीचे तब्बल 198 टनाचे उत्पादन काढले. सरासरी एकरी उत्पादनाचा विचार करता त्यांनी एकरी 102 टनाचे उत्पादन घेतले आहे. नमस्कार, महानकारी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण कृषी क्रांती या कार्यक्रमात पाहणार आहोत गुरुदत्त साखर कारखान्याचे टाकळी येथील प्रगतशील शेतकरी प्रभाकर बिराजदार यांनी आपल्या 78 गुंठा क्षेत्रामध्ये 265 या ऊसाचे विक्रमी उच्चांकी असं 178 टन इतकं उच्चांकी उत्पादन घेतलेलं आहे. आणि हे उत्पादन घेण्यासाठी गुरुदत्त कारखान्याच्या शेती विभागाचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि ह्या मार्गदर्शनामुळंच त्यांनी 78 गुंठ्यामध्ये 198 टनाचं उत्पादन घेतलं. म्हणजेच एकरी 1 एकरमध्ये सर्वसाधारणपणे 102 टन ऊसाचं उत्पादन घेण्याची किमया गुरुदत्ताचे ऊस उत्पादक शेतकरी प्रभाकर बिराजदार यांनी घेतलेलं आहे. हे उत्पादन त्यांनी कसं घेतलं याचा आढावा आपण या भागामध्ये घेणार आहोत. ऊस लागणीसाठी त्यांनी रोपांचा वापर केला. तसेच सुरुवातीला नांगरटी पासून ते मशागती पर्यंत योग्य नियोजन केले. त्यामुळे उत्पादन वाढीसाठी त्यांचा फायदा झाला. साहेब नमस्कार, मी इचलकरंजी गावचा प्रभाकर बसवंडा बिराधार. माझी जमीन टाकोडे हद्दीमध्ये असून मी 68 ऊसात मला वाटतं आहे माझं क्षेत्र 78 गुंठे आणि त्याच्यामधून मी 198 टन उत्पादन घेतलेलं आहे. आणि त्यासाठी मला गुरुदत्त सहकारी साखर गुरुदत्त शुगर लिमिटेड टाकळीवाडी या कारखान्याचं मला मार्गदर्शन मोलाचं मिळालं. त्या माध्यमातून मी इतकं उत्पादन घेऊ शकलो. मी नांगरट 2 वेळा केली, रोटावेटर 2 वेळा आणि सरी सोडली. परत सरी सोडल्यानंतर 4 फुटाची सरी सोडली, 4 फूट 2 इंचाची. परत 2 फुटाच्या अंतरानं मी रोप लागण केली. आणि कारखान्याच्या शेती अधिकाऱ्यांनी दिलेल्या फॉर्म्युलानुसार त्यांनी टोचा पद्धतीने आवश्यकतेनुसार योग्य प्रमाणात खतांची मात्रा दिली. त्याला गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून
खताचे बेसल डोस हे मी टोचा घालण्याच्या पद्धतीनं मी दिली पहिली आणि त्याच्यामध्ये मला एकरी त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन पोती महादन, एक पोतं 10-26-26, एकरी एक पोतं युरिया, एकरी एक पोतं अमोनियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आणि फेरस 10 किलो, बेनसल्फ 10 किलो, परत सेंद्रिय 2 पोती अशा पद्धतीनं सगळं मिक्सिंग करून ते 2 दिवस ठेवून आणि मग मी टोचा पद्धतीनं प्रत्येक रोपाच्या 4 बोट अंतरानं मी टोचा पद्धतीनं घातलं आणि त्याच्यानंतर मधी एकरी 2 पोती युरियाचा डोस दिला आणि मग परत बाळभरणीच्या वेळेला हलका असाच एक डोस दिला. कारखान्याच्या शेती अधिकाऱ्यांनी दिलेल्या फॉर्म्युलानुसार त्यांनी टोचा पद्धतीने आवश्यकतेनुसार योग्य प्रमाणात खतांची मात्रा दिली. बाळभरणीसाठी 2 पोती 24-24-0, 1 पोतं युरिया आणि बेनसल्फ 10 किलो, परत झिंक हे फेरस 10 किलो, मॅग्नेशियम 25 किलो आणि मंगलाजी 1 10 किलो अशा पद्धतीनं बाळभरणीच्या वेळी टाकून घेऊन बैलाच्या साह्यानं आम्ही फोडून घेतलं आणि त्याच्यानंतर 2 पाणी पाजवलं आणि अशाच पद्धतीनं आता जे सांगितलं ह्याच पद्धतीनं डोस त्यावेळेला फक्त 10-26-26 एक पोतं वाढवलं म्हणजे 24-24 दोन पोती आणि 10-26-26 एक पोतं, परत युरिया 2 पोती आणि 10 किलो मंगलाजी, 10 किलो फेरस, 25 किलो मॅग्नेशियम आणि सेंद्रिय 2 पोती अशा पद्धतीनं मिक्स करून टाकून पॉवर टेलरच्या साह्यानं मी ती पक्की भरणी केली. उसाच्या फुटवा वाढीसाठी आणि उसाची संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी बाळभरणी आणि मोठी भरणी योग्य वेळेत तसेच योग्य खतांची मात्रा देणे आवश्यक असते. त्यासाठी बिराजदार यांनी या दोन्ही भरणीसाठी रासायनिक आणि सेंद्रिय खतांचा वापर केला आणि त्याच्यानंतर आम्ही पाणी दिलं. त्याला पाणी दिल्यानंतर कारखान्याचं जे आम्ही अळवणीसाठी कारखाना औषध देतंय NPK ते आम्ही अळवणी पहिली केली. पहिलं पाणी झाल्यानंतर वल्याघातीमध्ये अळवणी केली. अळवणीनंतर कारखान्याच्या दुसऱ्या अळवणीच्या दुसऱ्या पाण्यानंतर कारखान्यानं जे दिलेलं 6BA GA अमिनोकॉम्बी अशा पद्धतीचं जे कारखान्याच्या माध्यमातून आम्हाला कीटकनाशकाची फवारणी जी सांगितली होती ती आम्ही 21 दिवसाच्या अंतरानं असं 4 फवारण्या आमच्या एकूण टोटल झाल्या. माझे शेत लागवडी योग्य नसताना देखील फक्त गुरुदत्त साखर कारखान्याच्या सहकार्यामुळे ते आज लागवडीखाली आले असून त्या शेतात मी 78 गुंठ्यात 198 टनाचे उत्पादन काढले आहे. त्याबद्दल गुरुदत्त साखर कारखान्याचे आभार मानावे तितके थोडे असल्याची प्रतिक्रिया श्री बिराजदार यांनी दिली. आता मी जे हे उत्पादन घेतलेलं आहे हे माझं शेत त्या पद्धतीचं नसून सुद्धा मला गुरुदत्त कारखान्याच्या ऊस विकास योजनेअंतर्गत जे काही अधिकारी असतील त्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन दिलं. मला जे लागेल ते रासायनिक खतं, औषधं, बियाणं वेळच्या वेळी येऊन मला मार्गदर्शन करणं ह्या सगळ्या गोष्टी गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून जे होणार आहे ते आमच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कारखान्यात मला मिळालेलं नाही. ते आज गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून हे सगळं बांधापर्यंत मिळतं आहे आणि मी माझं शेत त्या पद्धतीचं नसतानासुद्धा मी इतकं उत्पादन घेतले ते एकमेव एक गुरुदत्त कारखान्याच्या ऊस विकास योजनेअंतर्गत मी घेतलेलं आहे आणि माझी अशी कळकळीची विनंती आहे की या परिसरातील अजूनही शेतकऱ्यांनी माझं जे मी केलं आहे ते बघून गुरुदत्त कारखान्याचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी असं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करावा हीच माझी विनंती आहे आणि मी गुरुदत्त कारखान्याचा आभारी आहे. उसाच्या उत्पादन वाढीसाठी गुरुदत्तची शेती विभागाची टीम नेहमी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असते. नमस्कार, मी प्रकाश पाटील, गुरुदत्त कारखाना शेतीमध्ये आपलं टाकोड्या भागामध्ये मी काम करतो. टाकोड्या भागामध्ये आपल्या उच्चेत्र टाकोड्या हद्दीत प्रभाकर बिराजदार शेतकरी आपल्या कारखान्याकडे नोंद असलेला 78 गुंठे नोंद असलेला एकरी 102 प्रमाणे 198 टन ऊस काढलेला आहे 78 गुंठ्यामध्ये.
त्यांचं आपल्या कारखान्यामार्फत ऊस विकास अंतर्गत आपले काय अधिकारी आपले ऊस विकास अधिकारी शेती अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आपण वेळोवेळी बांधापर्यंत आपली काय ऊस विकास योजनेअंतर्गत आपली सर्व काही योजना पुरवलेली असून त्या योजनेअंतर्गत त्यांना आपल्या कारखान्याकडे तरी टाकोडे भागातील शेतकऱ्यांना मी एक कळकळीची विनंती करतो. आपल्या भागातील शेतकऱ्यांनी आपल्या कारखान्याकडून बियाणे खते व लागेल ते मदत कारखान्याकडे घेऊन आपल्या अधिक ऊस विकास अधिकारी व शेती अधिकारी तसेच सर्व अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेऊन जास्तीत जास्त एकरी उत्पादन कसं वाढवता येईल त्या पद्धतीचे मार्गदर्शन करून आपल्या कारखान्याचे ऊस विकास अंतर्गत सर्व लाभ घेऊन कशा प्रकारे उत्पादन वाढवता येईल ते हे करून आपल्या कारखान्याकडे ऊस जास्तीत जास्त गळीतच द्यावा